आपण 6th स्टँडर्डचा लेसन कंप्लीट करूया and then 5th स्टँडर्ड. तन्मय, करीना, कर्णिका, हिमेश, अनुज, अनिकेत, अंतरा. Okay. So let's start with 6th standard. 6th standard, take out your books. Okay. आपण द सेंटर्स ऑफ एज्युकेशन यामध्ये तक्षशिला युनिव्हर्सिटी लास्ट लेक्चरला पाहिलं होतं, इफ यू रिमेंबर. राईट? आठवतंय सगळ्यांना? येस. शिक्षणाची क्षेत्रे, शिक्षणाची केंद्रे जिथे त्यामध्ये आपण तक्षशिला युनिव्हर्सिटी बद्दल पाहिलं होतं आणि तुम्ही त्याच्यावर नोट लिहिली होती. आज आपण पाहणार आहोत अजून काही शिक्षणाची केंद्रे. त्यामध्ये पहिलं आहे वाराणसी. द रिव्हर गंगा हॅज 2 ट्रिब्युटरीज, वारणा अँड असी. ओके. गंगा नदीच्या 2 उपनद्या आहेत, वारणा आणि असी. The city located between them came to be called वाराणसी. म्हणून या 2 नद्यांच्या मध्ये जे शहर होतं त्याला वाराणसी असं नाव मिळालं. Since ancient times, it has had centers which provided education in the areas of Vedic as well as Jain and Buddhist philosophy. मग या वाराणसीमध्ये वेदांचे आणि त्याबरोबर जैन आणि बौद्ध तत्वज्ञानाचे शिक्षण देणारी प्राचीन शैक्षणिक केंद्रे अस्तित्वात होती. ओके. वरण आणि असी गंगेच्या या 2 उपनद्या आहेत आणि त्या 2 नद्यांच्या मध्ये वसलेलं शहर म्हणजे वाराणसी. आणि या वाराणसीमध्ये वेदांचे ज्ञान देणारे तसेच जैन आणि बौद्ध या तत्वज्ञानांचे शिक्षण देणारी केंद्रे प्राचीन काळापासून अस्तित्वात होती. अंडरस्टूड? वाराणसी समजलाय? ओके. नेक्स्ट बघा. नेक्स्ट इज वल्लभी. वल्लभी वॉज अन एन्शियंट सिटी इन सौराष्ट्र. गुजरात मधील जे सौराष्ट्र आहे तिथे एक प्राचीन नगर होतं, त्याचं नाव वल्लभी. फ्रॉम द 5th to the 8th century CE, it was an important center of Jain and Buddhist philosophy. इसवी सनाच्या 5व्या ते 8व्या शतकामध्ये जैन आणि बौद्ध तत्वज्ञानाच्या शिक्षणाचं महत्व केंद्र म्हणजे वल्लभी मानलं जातं. युआनशांग and Itzing, the Chinese Buddha bhikkhus had visited वल्लभी. मग युआनशांग आणि इत्सिंग या चीनी बौद्ध भिक्षूंनी वल्लभीला भेट दिली होती. ओके. समजलं इथपर्यंत? वाराणसी आणि वल्लभी. अंडरस्टूड? 6th स्टँडर्ड. येस. ओके. त्यानंतर आहे आपलं नालंदा युनिव्हर्सिटी म्हणजे नालंदा विद्यापीठ. The remains of the ancient Nalanda University can be found near today's Patna city in Bihar. नालंदा विद्यापीठ हे आजच्या बिहारमधील पाटणा शहराच्या जवळ एक विद्यापीठ होतं. Emperor Harshavardhan made generous donations to this university. आणि सम्राट हर्षवर्धनाने या विद्यापीठाला खूप साऱ्या देणग्या दिल्या होत्या. According to the descriptions of Yuanshuang and Itzing, Nalanda University could accommodate thousands of students. मग युआनशांग आणि इत्सिंग यांनी जे वर्णन केलेलं आहे त्यांच्या वर्णनानुसार या नालंदा विद्यापीठामध्ये हजारो विद्यार्थ्यांच्या राहण्याची सोय होती. The library stocked thousands of books. त्यांच्या ग्रंथालयात हजारो ग्रंथ होते, पुस्तके होती. Students seeking admission to the university had to appear for an examination at the entrance gate. बघा आता आपल्याला इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या
ऍडमिशनसाठी एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते. त्याचप्रकारे प्राचीन काळात सुद्धा नालंदा विद्यापीठामध्ये जर प्रवेश मिळवायचा होता तर प्रवेशद्वारापाशी विद्यार्थ्यांना एक प्रकारची एंट्रन्स एक्झाम द्यावी लागत होती. या चित्रामध्ये आपल्याला नालंदा महाविद्यालयाची मुद्रा दाखवलेली आहे. दिस इज द सील ऑफ द नालंदा महाविहार. ओके. देन कम्स द विक्रमशिला युनिव्हर्सिटी, विक्रमशिला विद्यापीठ. This university was located near today's Bhagalpur in Bihar. आजच्या बिहारमधील भागलपूर जवळ विक्रमशिला विद्यापीठ होतं. It was established by a king named Dharmapal in the 8th century CE. इसवी सनाच्या 8व्या शतकामध्ये धर्मपाल नावाच्या राजाने याची स्थापना केली होती. It had 6 viharas, each having its own separate entrance. यामध्ये 6 विहार होते आणि प्रत्येक विहाराला एक स्वतंत्र असं प्रवेशद्वार होतं. ओके. Nalanda Vidyapeeth and Vikramshila Vidyapeeth. Nalanda University, Vikramshila University has been understood. 6th standard. ओके. आवाज येतोय का माझा? कॅन यू हिअर मी? Can you hear me? Yes. Okay. Then comes Kanchi. During the reign of the Pallava dynasty, 6th century CE, Kanchi in Tamil Nadu emerged as an important center of education. It was a center for the teaching and learning of Vedic, Jain and the Buddhist texts. त्यानंतर कांची इथल्या शैक्षणिक केंद्राबद्दल आपण माहिती घेऊया. पल्लव राजसत्तेच्या काळात म्हणजे इसवी सनाच्या 6व्या शतकामध्ये म्हणजे आजच्या तामिळनाडूमधील कांची हे शहर हे एक महत्वाचं शैक्षणिक केंद्र, एक इम्पॉर्टंट एज्युकेशनल सेंटर बनलं होतं. तिथे वैदिक जैन आणि बौद्ध धर्माच्या ग्रंथांची शिकवण दिली जात होती. ओके. This was all about the education centers. शिक्षणाची केंद्रे कोणकोणती पाहिली आपण? तक्षशिला युनिव्हर्सिटी, वाराणसी, वल्लभी, नालंदा युनिव्हर्सिटी, विक्रमशिला युनिव्हर्सिटी and Kachi. Got it? Any doubts still here? Okay. Then our 10.5 is art and architecture. स्थापत्य आणि कला. Indian architecture reached its peak during the Maurya and the Gupta periods. मौर्य आणि गुप्त काळामध्ये भारताच्या स्थापत्य कलेच्या विकासाचा उत्कर्ष झाला होता. The stone pillars erected by Emperor Ashoka at various places are excellent example of Indian sculpture. मग सम्राट अशोकाने ठिकठिकाणी जे दगडी स्तंभ उभारले आहेत हे भारतीय शिल्पकलेची उत्कृष्ट उदाहरणे आहेत. The stupa at Sanchi and cave sculptures at Udayagiri, Khandagiri, Karla, Nashik, Ajanta, Ellora, etc. show that the same tradition advanced even further. मग साची येथील स्तूप, त्यानंतर उदयगिरी, खंडगिरी, कार्ले, नाशिक, अजिंठा, वेरूळ इत्यादी ठिकाणी जी लेणी कोरली गेलेली आहेत त्या लेण्यांमधून तीच परंपरा अधिकाधिक काळाने जास्तीत जास्त विकसित होत गेली आहे असं कळते. ओके. The art of making images was developed during the Gupta period. त्यानंतर मूर्तिकलेचा विकास गुप्त काळात झाला. Temple architecture developed during the reign of the Chalukya and Pallava dynasties in the South India. त्यानंतर जे टेम्पल आर्किटेक्चर आहे म्हणजे मंदिर स्थापत्य कला आहे हिचा विकास चालुक्य आणि पल्लव राजसत्तेच्या काळामध्ये झाला. The temples of Mahabalipuram are testimony for this to this agriculture. मग महाबलीपुरमची जी मंदिरे आहेत ती या स्थापत्य कलेची आपल्याला साक्ष देत असतात. The art of making bronze images of deities emerged during the period of Pallavas. त्यानंतर
जे देवी देवता होत्या त्यांच्या कांस्याच्या मूर्ती बनवण्याची सुरुवात ही पल्लव राजसत्तेच्या काळात झाली होती. The iron pillar at Mehroli near Delhi is evidence of the advanced knowledge of metallurgy of the ancient Indian. Thus, it is clear that ancient Indian culture was very prosperous and advanced. In the next chapter, we will study India's contact with other civilization and its far-reaching impact. बघा, म्हणजेच दिल्लीजवळ मेहरोली येथे जे गुप्तकालीन लोहस्तंभ आहेत त्यांच्या आधारे आपण प्राचीन भारतीयांना मेटलर्जी म्हणजे धातुशास्त्राचं खूप ज्ञान होतं हे आपण अवगत हे आपण समजू शकतो. त्यानंतर प्राचीन भारतीय संस्कृती अत्यंत समृद्ध आणि जास्त प्रगत होती हे आपल्याला या लेसन मधून कळालं. नेक्स्ट लेसन मध्ये आपण भारतीय संस्कृती जगातील इतर संस्कृतीशी कशा प्रकारे जोडली गेली, तिचा संपर्क कसा आला हे शिकणार आहोत. ओके, इथे आपला लेसन संपला आहे. समजलंय सगळ्यांना? एव्हरीथिंग इज बिंग अंडरस्टूड? 6th स्टँडर्ड. ओके, मग 6th स्टँडर्ड आता तुम्ही प्रश्न पहिला, दुसरा आणि तिसरा लिहायचा आहे. प्रश्न पहिला काय आहे? आन्सर इन वन सेंटेन्स, एका वाक्यात उत्तरे द्या. सेकंड मध्ये राईट नेम्स, नावे लिहा. थर्ड मध्ये फिल इन द ब्लँक्स, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पहिल्यामध्ये 2 प्रश्न आहेत, दुसऱ्यामध्ये एकच आहे आणि तिसऱ्यामध्ये 3 प्रश्न आहेत. कॅन यू राईट देम? Yes, 6th standard. Okay, start writing. फिफ्थ स्टँडर्ड, तुम्हाला माझा आवाज क्लिअर येतोय का की बॅकग्राऊंडचा आवाज येतोय? सांगा मला. कॅन यू हिअर मी क्लिअरली? वेन आय एम टॉकिंग यू आर हिअरिंग, यू आर एबल टू हिअर मी क्लिअरली की बॅकग्राऊंडचा पण आवाज येतोय? येस, व्हॉट इज? माझा आवाज क्लिअर येतोय का? बॅकग्राऊंड साऊंड येतोय की नाही लिहा आता. Okay, so we will be continuing with your lesson number 8. Okay, lesson number 8 ची revision चालू होती आपली, if you remember. So we will be continuing with that. Okay, yes. Before that, whatever points we have done, only 8.1 we have done, right? 8.1 or 8.2 is also done. We have done till that agricultural methods and all ना, म्हणजे शेती करण्याच्या पद्धती शिकलेलो आहोत आपण. येस, डोमेस्टिकेशन कसं करायचं ॲनिमल्सचं ते आपण शिकलेलो आहोत. सो विल बी स्टार्टिंग विथ 8.2 स्पेशल स्किल्स अँड व्हेरियस ऑक्युपेशन्स. Tanmay, read this, then I will explain. You have your books with you? Okay, start reading. 8.2 पूर्ण वाचायचंय.
special skilled and various occupations. In the times before agriculture, people obtained food such as meat, fruits and roots by hunting and gathering, but could not store it for a long time. Therefore, all the men and women in the community were continuously engaged in getting food. In the agricultural system, it became possible to store food grains for long periods. There was more food available than was needed by the community. Some women and men thus began to spare time for experimentation and for using their natural creativity to develop special skills. Members with such special skill were given work based on those skills. Thus arose crafts like making earthen pots, beads, etc. It is believed that in the New Stone Age, women made earthen pots and other earthen objects by hand. ओके. सी बघा, शेती सुरू होण्याच्या अगोदर काय होतं? सांगा, माणूस अन्नासाठी काय करत होता? शेती करण्याच्या अगोदर माणूस स्वतःचं अन्न कसं मिळवत होता? सांगा, रेज युअर हँड. येस, रेज युअर हँड. येस, कर्णिका. मॅडम, तो प्राण्यांची शिकार करायचा. अजून अजून कशा प्रकारे अन्न मिळवत होता? येस, तन्मय. In the times before agriculture, people obtained food such as meat, fruits, and roots by hunting and gathering, but could not store it for a long time. येस, बघा, शेती सुरू होण्या अगोदर शिकाराच्या माध्यमातून आणि फळे आणि कंदमुळे गोळा करून माणूस स्वतःची भूक भागवत होता. बट इट वॉज नॉट पॉसिबल हिम टू स्टोअर ऑल दॅट फूड, राईट? ते सगळं अन्न तो साठवू शकत होता का जास्त वेळासाठी? वुड इट बी पॉसिबल फॉर हिम टू स्टोअर ऑल दॅट फूड? सांगा, येस ऑर नो? नो. नो, इट वॉज नॉट पॉसिबल फॉर हिम टू स्टोअर ऑल दॅट फूड. बरोबर. म्हणून त्याने काय केलं? शेती करायला सुरुवात केली आणि शेतीमुळे त्याची जीवन पद्धती बदलली. इट्स लाईफस्टाईल गॉट चेंजेस. येस. आणि त्या जीवन पद्धतीत समूहातील सर्व स्त्री पुरुष काय करू लागले? फक्त अन्न मिळवण्याच्या कामामध्ये गुंतलेले नव्हते. आता ते अगोदर ते सगळे अन्न मिळवण्याच्या कामामध्येच गुंतलेले असायचे. कोणी शिकार करायचा, कोणी फळे कंदमुळे गोळा करायचा. पण जेव्हा शेती सुरू झाली तेव्हा त्यांना एका जागेवर राहायला मिळालं. ओके. दे स्टार्टेड लिव्हिंग ॲट वन प्लेस फॉर अ व्हेरी लॉंगर टाइम. आणि तिथेच पिकलेलं अन्नधान्य जास्त वेळासाठी ते साठवू लागले. दे स्टार्टेड स्टोरिंग द ग्रेन्स फॉर व्हेरी लॉंगर पिरियड ऑफ टाइम. आणि त्यांच्या समूहामधील, त्यांच्या पूर्ण ग्रुपमधील सगळ्यांची गरज भागून देखील अन्न उरू लागलं आणि जास्त अन्नाचं उत्पन्न होऊ लागलं. त्यामुळे त्यांच्या समूहातील, त्यांच्या सोसायटीमधील काही स्त्री पुरुष नवीन गोष्टींचा शोध घेऊ लागले आणि त्यांच्या अंगामध्ये जी कला कौशल्य होती, त्यांच्या अंगामध्ये जे स्किल होते, त्याचा त्यांनी उपयोग केला. ओके. आणि त्यासाठी त्यांनी काय केलं? त्यांच्यावर काही कामे सोपवण्यात केली, जसं मातीची भांडी बनवणे, मणी बनवणे यासारखे हे सगळे बनवणारे कारागीर, क्राफ्ट्समॅन तयार झाले. आणि ह्याच्यामुळे येस,
It is believed that in the new Stone Age, women made earthen pots and other earthen objects by hand. आणि असं मानलं जातं की नवाश्मयुगाच्या काळात मातीची भांडी आणि मातीच्या वस्तू घरातील स्त्रियांनी बनवल्या होत्या. ओके, गॉट इट? नाव who will read 8.3? 8.3 who will read? चला कोण वाचणार? What about others? Aniket, start reading. Yes. 8.3 Community life based on mutual cooperation. Mutual cooperation. Mutual cooperation. The farmer in the village settlement were now producing Surplus. surplus food. They needed skilled craftsmen for tasks Task like making agricultural implements and repairing them. Such craftsmen were paid in the form of food grain or other articles the craftsmen needed to obtain their raw materials. When the price of this raw material was also paid in the form of food grain articles, etc. The barter system of buying and selling was established. The barter system also began to be used when there was a need to obtain raw material, finished objects. other articles of daily use, etc. from other places. Salt is an essential Essential. essential item. Most of the village settlement needed to obtain it from faraway places. Salt traders also traded articles they received in exchange of salt. The salt trade helped the expansion of Expansion. trade in the New Stone Age. Okay, stop. पहा. The farmers in the village settlement were now producing surplus food. आता गावातील जे शेतकरी होते ते गरजेपेक्षा जास्त अन्नधान्य पिकवू शकत होते. They needed skilled craftsmen for tasks like making agricultural implements and repairing them. मग त्यांना शेतीची अवजारे लागत होती ती बनवण्यासाठी, दुरुस्त करण्यासाठी आणि बाकीच्या इतर कामांसाठी त्यांना कुशल कारागिरांची गरज होती. Such craftsmen were paid in the form of food grain or other article. मग या कारागिरांना अन्नधान्य किंवा बाकीच्या वस्तू मोबदल्याच्या स्वरूपात दिल्या जात असत. The craftsmen needed to obtain their raw material from long distances. मग त्या कारागिरांना त्यांचा जो कच्चा माल आहे तो खूप लांबून आणावा लागत होता. The price of this raw material was also paid in the form of food grain article etc. मग जो कच्चा माल ते आणत होते त्याला त्याची किंमत म्हणून पण ते अन्नधान्य किंवा इतर वस्तू देत होते. Thus, the barter system of buying and selling was established. आणि याच्यामुळेच काय झालं, खरेदी आणि विक्री यासाठी विनिमयाची पद्धत आता रूढ झाली. The barter system also began to be used when there was a need to obtain raw materials, finished object, the other article of daily use, etc. from other places. आणि त्याचबरोबर जेव्हा कच्चा माल, तयार वस्तू, दैनंदिन उपयोगाच्या वस्तू इत्यादी ठिकाणांहून आयात करण्याची म्हणजे तिथून आणण्याची गरज भासू लागली तेव्हा देखील विनिमयाची हीच पद्धत उपयोगात होऊ लागली. Salt is an essential item. Most of the village settlement needed to obtain it from far away places. Salt traders also traded articles they receive in exchange of salt.
द सॉल्ट ट्रेड हेल्प द एक्सपान्शन ऑफ ट्रेड इन द न्यू स्टोन एज. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की मीठ ही अत्यावश्यक गोष्ट आहे. मग जशी आता अत्यावश्यक गोष्ट आहे तशी पूर्वी पण होती. मग बहुतेक गावांना मीठ खूप दुरून आणावं लागत असायचं. मग मिठाचे व्यापारी काय करायचे, मिठाच्या मोबदल्यात ज्या वस्तू मिळायचे त्या वस्तू परत ते विकायचे आणि या व्यापारामुळे नवाश्म युगामध्ये व्यापाराला द ट्रेड गॉट एक्सपांडेड, व्यापाराच्या विस्ताराला सुरुवात झाली. समजलं इथपर्यंत? 5th standard, have you understood till here? Okay. Now who is going to read this one? कोण वाचणार? Half part of 8.3 is remaining. Who will be reading? Yes, Sachi. What's The village community made rules for mutual mutual cooperate in order to keep this system of trade and dis- distribution distribution of resource running smoothly. smoothly. Re- Responsible responsible for the impl- implementation implementation of these rules become the chiefs of village settlement. The chief were also also entrants entrusted trusted with the protection of the village. This is who the this is village. how This is how the village administrative administrative system come into being. being. Evidence Evidence of protect, protective protective walls and moats around the village settlements of the New Stone Age has been found in excavations excavation. These walls where were built to protect the village settlement from food, wild, was wild animals, and outsiders who stole the village ओके. cat. बघा मग गावातील व्यापाराची आणि साधन संपत्तीच्या वाटपाची ही जी व्यवस्था होती ती आता सुरळीत चालूच राहावी म्हणून लोकांनी काय केलं, एकमेकांशी कॉपरेशन करावं यासाठी रूल्स तयार केले, एकमेकांशी सहकार्य करण्यासाठी काही नियम तयार केले आणि त्या नियमांची अंमलबजावणी करण्यासाठी त्यांनी काय केलं, त्याची जबाबदारी एखाद्या व्यक्तीकडे दिली आणि त्या व्यक्तीला नंतर गावाचं कर्तेपण मिळालं. गावाच्या संरक्षणाची जबाबदारी अशा कर्त्या व्यक्तीवर सोपवली गेली. अशा तऱ्हेने गावामध्ये एक प्रकारची सिस्टीम म्हणजे एक शासन व्यवस्था निर्माण झाली. नवाश्म युगातील गावांच्या भोवती संरक्षक भिंती बांधल्या गेल्या होत्या.
ओके. कशासाठी? पूर, जंगली जनावरे तसेच जे गुरे चोरून नेणारे बाहेरचे लोक होते यांच्यापासून संरक्षण मिळवण्यासाठी अशा प्रकारच्या भिंती बांधल्या जात होत्या. ओके. 8.3 इज क्लिअर. 8.3 is clear to you? Tell me. Yes, who will be reading 8.4? 8.4 कोण रीड करणार? सांगा. ओके, कर्णिका. मॅम इंग्लिश मध्ये वाचू का मराठीत? इंग्लिश. येस. Yes, Karnika, are you going to read? Yes, ma'am. Okay, please. Statement of house. Structure of Structure of house. houses. The houses that the become of the new stone age. The houses at the beginning of the new stone age were made of wattle and the walls, walls were screen wovens from sticks, stick or bamboo plaster plastered, plots plastered plastered with mud of or mud or cow cow dung. dung. Let the population of the village settlement grew because food was available in plenty. The village settlement become permanent and expand. Still later, people began to build quadrangular house of sun-dried bricks. So, some houses appeared to have had more than one room. The houses were built very close to each other. Regional differences are seen in the style of constructing houses depending on the local climate. Yes. Okay. तर बघा how was the construction of house? घरांची रचना कशी होती? बघा, नवाश्मयुगाच्या सुरुवातीला कुडाची घरे बांधली जात होती. ओके. The houses were first made by using the wattle and the dog. कुडाची घरे बांधली जात होती. त्यानंतर पुढे अन्नधान्याची विपुलता झाली, त्यामुळे लोकसंख्या देखील वाढली, गावे स्थिर होत गेली, मोठी होत गेली आणि काही वेळानंतर
कच्च्या विटांची चौकोनी घरे बांधली जाऊ लागली. काही घरामध्ये एकापेक्षा अधिक खोल्या देखील बांधलेल्या दिसून आल्या. 2 घरामध्ये जास्त अंतर नसायचं. ओके. त्यानंतर हवामानाच्या स्थानिक जी वैशिष्ट्ये होती त्याच्या अनुसरून घराच्या बांधणीत स्थानिक प्रकारे बदल देखील करण्यात आला. ओके. They were of the quadrangular shape. चौकोनी घरे बांधली जात होती. Okay. Now your 8.5 village settlement, kinship and family. Who will read this? Tanmay? Arya? Yes. What? नवष्म युगाच्या सुरुवातीला इंग्लिश मध्ये वाचायचं नंतर मी मराठीत सांगणार. टीचर मला इंग्लिश नाही येत. वाच, स्पेलिंग वाच, मी सांगते. वाच. टीचर What happened? A-double-P बेटा, थांब. हा, वाच. APPEARS Appears. FROM शब्द बोलायचा मी बोललेला. From the plants of the houses and the village. SETTLEMENTS Settlement. That people staying. THERE There BELONGED belong. belongs to Single. CLAN Clan. MEANS means Mean THAT that THEY WERE where APP all. ALL. all RELATED Related. to one ANOTHER Another. Okay. Mic off कर. पहा. It appears from the plans of the houses and the village settlement that the people staying there belong to a single clan. It means that they were all related to one another. बघा. घरांची आणि गावांची रचना पाहिली तर आपण असं अनुमान काढू शकतो की संपूर्ण गावातील लोक जे एकत्र राहत होते ते सर्वसाधारणपणे एकाच कुळातील असतील. 6th स्टँडर्ड वेट आय एम गोइंग टू चेक युअर बुक. येस. काय लिहायचं मॅम, काय लिहायचं? तू मगाशी प्रेझेंट होती ना जेव्हा मी सांगितलं.
नो मॅम, तेव्हा तर येस नेटवर्क व्हॉट व्हॉट प्रॉब्लेम होता. नो नो तू येस लिहिलंय चॅट बॉक्स मध्ये जेव्हा मी सांगितलाय अभ्यास. क्वेश्चन नंबर 1 2 3 लिहायचा आहे. मॅम साऊंड ब्रेक होतोय. So this must be your network problem. माईक बंद करा अंतरा. माझा आवाज सगळ्यांना क्लिअर येतोय? अंतरा प्लीज पुट ऑफ युअर माईक. Thus, the entire village settlement was an extended family. People living in one house were close relations, but they were also member of the extended village family. म्हणजे सर्व सदस्य एकमेकांचे नातेवाईक होते असं मानलं जाऊ शकतं. एक गाव म्हणजे एक एक्सटेंडेड फॅमिली म्हणजे विस्तारित कुटुंबच होतं. A dead person was buried either in the house or in the country yard. Perhaps the idea was that the person's bond with the family should not get cut off even after death. Families would also bury various articles with the dead person for them to use even after death. मग एखादा व्यक्ती जेव्हा मृत होत असे तेव्हा त्या मृत व्यक्तीला घरात किंवा घराच्या अंगणातच पुरलं जात होतं. व्यक्तीचा कुटुंबाशी असलेला जो संबंध आहे तो मृत्यूनंतरही तुटू नये असा उद्देश कदाचित त्या लोकांचा यामागे असावा. मृत्यूनंतरच्या आयुष्यात देखील त्याला त्याच्या आवडत्या वस्तू उपयोगी पडाव्यात म्हणून अशी त्या लोकांची समज होती. म्हणून त्या मृत व्यक्तीसोबत काही वस्तू पुरण्यात येत होत्या. Okay, here we have done with our lesson number 8's revision. 5th standard you are understood? Yes, 5th standard, Sachi, Arya, Tanmay, Bhavik, Aniket, have you understood? Karnika? Okay, okay, so you will be writing now all the question answers for your homework. Okay, all the question answers below, that is on page number 37, you will be writing on in your notebook for your homework. Okay, 6th standard कोणाकोणाचं complete झालाय? 6th standard, write your name in the chat box who has completed. Anuj, show me your book. Yes, good. Okay, very good. Himesh is done, right? Himesh, show me your book. Yes. Good. Okay, अजून कोणाचा कंप्लीट झालाय? लेसन सगळ्यांना समजलाय? 5th स्टँडर्ड 6th स्टँडर्ड दोन्ही लेसन समजलेत? Yes. Okay. Okay, so we are going to stop over here. You can leave the class. Bye bye. Bye, Bye, ma'am. teacher. Bye. Bye, teacher. Good night. Bye Bye, bye. teacher. Bye. Bye, teacher. Good night. ए लेफ्ट व्हा ना गपचूप. Hello. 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 ओए आर्या आणि हिमेश गपचूप लेफ्ट व्हा ना. Blah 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 blah. ए गप बस. Blah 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 blah.
Ba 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 ba.